ओके. हाय मैत्रिणींनो, आज आपण 2 अनबॉक्सिंग व्हिडिओ काढणार आहोत. माझ्या प्रिय मैत्रिणीची आपण मदत घेत आहोत. दाखव बाई, चौकडून दाखव. हे घ्या, मदत हवी असेल तर. पाहूया या बॉक्समध्ये काय आलेलं आहे. आजची तारीख सांगते 31 मार्च 2022. खूप सुंदर बांगड्या आलेल्या आहेत. शुभांगी तुझ्या बांगड्या आलेल्या आहेत. 2-6 साईज आहे. सोलापूरची आहे मी, स्वप्नाली बासुदकर. माझ्याकडे लोकल जास्त ऑर्डर असतात. बाहेर तर माझ्याकडे 300 रिसेलर आहेत, पण ह्या माझ्या रेग्युलर एका कस्टमरची खूप सुंदर बांगडी आलेली आहे. तुम्हाला एकदा मी ह्याची क्वालिटी दाखवते. माझ्याकडे आहे, मला वा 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 वा, बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर आहे बांगडी. 2-6 साईज आहे. आतल्या साईडनी बऱ्याच जणांची अशी इन्क्वायरी असते की मॅडम हातात घालताना टोचणार तर नाही ना, कारण रेट कमी आहे. पण असं काही नाही आहे. रेट कमी पण क्वालिटी पण आपण देतो आणि ब्रँड आहे. सो मी तेही दाखवते तुम्हाला. कुठला ब्रँड आहे हा? ऋग्वेद. तुम्ही बघू शकता, ऋग्वेद क्रिएशन. ह्यांच्या स्टिकरशिवाय तुम्ही ॲक्सेप्ट करू नका. स्वप्नाली बासुदकर. आम्ही मीडिएटर आहोत. आम्ही कस्टमरला अगदी कमी कमिशनमध्ये आम्ही हे प्रोव्हाइड करतो. सो थँक्यू सो मच फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. अशा सुंदर ज्वेलरीसाठी माझ्याकडे तुम्ही ऑर्डर देऊ शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9158736737 आणि यूट्यूब चॅनल आहे स्वप्नाली बासुदकर या नावाने. 150हून अधिक रिव्ह्यू व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. कीप शॉपिंग.